गावचे रस्ते कवी CGS टाकोडे ये रोपी गावचे रस्ते मुलार सुल्यांचे तरणे पोले ये रोपी गावचे रस्ते मुलार सुल्यांचे तरणे पोले आमचे गावचे रस्ते पोलिल्यार वडली मायचे पोरणे कुले आमचे गावचे रस्ते पोलिल्यार वडली मायचे पोरणे कुले आमच्या गावच्या रस्त्या पोटांत 100-200 फोंड आमच्या गावच्या रस्त्या पोटांत 100-200 फोंड सत्री घेऊन सर्कस केल्यार कुलगोत्र नियम कोण सत्री घेऊन सर्कस केल्यार कुलगोत्र नियम कोण वडल्या फोंडांत दुकर नातात तोड्या फोंडांनी मोशी धाकट्या फोंडांत ती ग्रुप येतात मानके बावडे ददोशी मानके बावडे ददोशी कृषी करूंक उमेद असल्यार जाग्याची नाका कंत कृषी करूंक उमेद असल्यार जाग्याची नाका कंत रस्त्यामध्ये कोबू लायल्यार तुंस जायबा पुणे म्हणत रस्त्यामध्ये कोबू लायल्यार तुंस सायबा पुणे म्हणत एक फर्लांग रस्तो घेऊन 200 माडी लावी येत एक फर्लांग रस्तो घेऊन 200 माडी लावी येत कॅव्हेंडिश खेळबे लावून घडाय विकून पैसे करी येत कॅव्हेंडिश खेळबे लावून घडाय विकून पैसे करी येत गल्फ रिटर्न मादाम एकली सकाळी जॉगिंग करताली गल्फ रिटर्न मादाम एकली सकाळी जॉगिंग करताली पाय निसरून घुली तकली फोंडात बुडून उपयेली पाय निसरून घुली तकली फोंडात बुडून उपयेली गावात आता हाडांचे धक्के भोंगले बांधून आसात गावात आता हाडांचे धक्के भोंगले बांधून आसात गर्भे स्त्रियो रिक्षार बसल्यार नॉर्मल डिलिव्हरी करतात गर्भे स्त्रियो रिक्षार बसल्यार नॉर्मल डिलिव्हरी करतात सर्वांक देव बरें